आपण आज खरवस बनवणार आहोत। तर खरवस बनवताना जी पारंपरिक पद्धत आहे ना, तर तीच आपण इथे वापरणार आहोत। त्याच्यासाठी आपण चिक दूधच वापरलंय। तर चिक दूध आपण इथे अर्धा लिटर घेतलेलं आहे आणि त्या चिक दुधासाठी आपण मिक्स करायला अर्धा लिटर साधं दूध घेतलेलं आहे। अर्धा कप साखर घेतलेली आहे। त्याच्यासाठी जास्त गोड हवी असेल तर आपण थोडी जास्त साखर घेऊ शकतो आणि आपल्याला चिमूटभर वेलची लागणार आहे। आता आपण हे मिक्स करायला घेऊया। साखर विरघळून घेऊया। साखर पूर्ण विरघळून झाली आहे। आता साखर दिसत नाही, आपण आता वेलची पूड थोडीशी टाकूया। आता आपण कुकरच्या डब्यात ते शिजवण्यासाठी ठेवणार आहोत। हे आपण कुकरमध्ये कुकरची शिट्टी काढून वाफवून घेणार आहोत 15 मिनिटं। गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवणार आहोत आणि 15 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत। पंधरा मिनिटं झाली, आता गॅस बंद करूया आणि हे कुकर थंड झाल्यावरच आपण ते आतलं खरवस काढूया। आता खरवस थंड झालाय, तर त्याचे काप करून आपण खायला घेऊया। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।